कोकणवासियांनी मुंबई दिल्लीवर अवलंबून न राहता आपल्या एकजुटीतून परिवर्तन घडवावं असं आवाहन फोमेंतो ग्रुपचे अध्यक्ष श्री अवधूत तिमलो यांनी व्यक्त केलंय। कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हच्या 5व्या वर्धापनदिनी चॅनलच्या अत्याधुनिक अशा सुसज्ज स्टुडिओतल्या पहिल्याच मुलाखतीत ते बोलत होते। सिंधुदुर्ग लाईव्हसाठी आजचा दिवस अत्यंत भाग्याचा आहे आणि त्याचं कारण असं आहे की आज सिंधुदुर्ग लाईव्हने आपल्या अद्ययावत अशा स्टुडिओचं उद्घाटन केलेलं आहे। या अद्ययावत स्टुडिओच्या उद्घाटनासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये पहिल्यांदाच या सिंधुदुर्ग लाईव्हच्या इतिहासात पहिल्यांदाच आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत फोमेंतो ग्रुपचे चेअरमन श्री अवधूत तिमलो साहेब। तिमलो साहेबांचा वरदहस्त सिंधुदुर्ग लाईव्हवरती जसा आहे त्याचप्रमाणे आणि त्यांच्याच या आशीर्वादाने या स्टुडिओने किंबहुना सिंधुदुर्ग लाईव्हने ही उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे। संपूर्ण कोकणामध्ये आज सिंधुदुर्ग लाईव्हचा जसा अद्ययावत स्टुडिओ आहे तसा कुठल्याही चॅनलचा स्टुडिओ नाही, हे सुद्धा एक भाग्याचंच लक्षण आहे। आज आपण आपल्या या स्टुडिओमध्ये पहिल्यांदाच मुलाखत घेणार आहोत अवधूत सरांची आणि तेही आमच्यासाठी फार मोठे एक प्रिव्हिलेज आहे। तिमलो साहेब, आमच्या या संपूर्ण सिंधुदुर्ग लाईव्हच्या परिवारातर्फे आम्ही तुमचं या स्टुडिओमध्ये स्वागत करतो। आज या स्टुडिओमध्ये पहिलीच मुलाखत, या अद्ययावत स्टुडिओमध्ये पहिलीच मुलाखत आपलं घेण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे आणि प्रश्न साधे सोपे आहेत, छोटेसे आहेत। कोकणच्या डेव्हलपमेंटमध्ये मीडियाचा रोल कसा असावा असं तुम्हाला वाटते? याच्यापूर्वीसुद्धा मीडिया होती, पण ती वर्तमानपत्राची मीडिया होती। या 5-6-10 वर्षात डिजिटल मीडिया म्हणजे टेलिव्हिजन, you can actually see the person answering a question, you can look into his eyes, each viewer is allowed to check the answer is honest or not honest, it is good or not good, कुठल्या भाषात बोलतो, काय बोलतो, कसं बोलतो, हे सगळं हा तपास व्ह्यूअर करू शकतो। म्हणून ही मीडिया आम्हाला पुढे घेऊन जाणार आणि जेव्हा मीडियाची क्वालिटी वरती येणार तशी लोकांची क्वालिटीसुद्धा वरती जाणार। एज्युकेशन इज हॅपनिंग थ्रू मीडिया। आम्ही शाळेत कॉलेजात जाऊन शिकतो, पण हे शिक्षण कंटिन्युअस आहे। एक म्हण आहे की येस्टरडेज ग्रॅज्युएट व्हेन ही स्टॉप्स लर्निंग टुडे इज टुमॉरोज इलिटरेट। तर आम्ही जर आमचा प्रवास जो आहे एज्युकेशनचा तर ठेवला नाही तर इलिटरेसी येणार आम्हाला। म्हणून थ्रू मीडिया यू हॅव टू एज्युकेट द व्ह्यूअर, दॅट मीन्स यू हॅव टू एज्युकेट द सोसायटी, सो दे इन टर्न विल इलेक्ट गुड लीडर्स। सम गुड पीपल विल कम इन टू पॉलिटिक्स। पूर्वी काय म्हणायचं, मला म्हणायचे अरे अवधूत पॉलिटिक्सात जॉईन जा रे, पॉलिटिक्स ना म्हाका घाण ते सगळे घाण म्हणून ते खरंच घाण झाली आहे आणि चांगले लोक पॉलिटिक्समध्ये जात नाही, त्यांना ओढून घ्यायला लागतं आणि थोडे चांगले येतातसुद्धा, पण ॲव्हरेज पॉलिटिशियन्स क्वालिटी, ॲव्हरेज जर्नलिस्ट क्वालिटी, ॲव्हरेज स्टुडंट क्वालिटी, ऑल क्वालिटीज मस्ट कम अप। सो देअरफॉर मीडिया and such as electronic media, direct viewing through television and or through other medias is important for bringing the society up. नक्कीच तिमलो साहेबांनी फार सुंदर शब्दात सांगितलेले आहे की मीडिया हे एज्युकेशनचं एक फार प्रभावी असं माध्यम आहे। निश्चितच काळाने हे दाखवून दिलेलं आहे की मीडिया हा कसा आपल्याला एज्युकेट करत आहे किंबहुना त्यातून लोकांना किती फायदे होत आहेत। साहेब, पुढचा प्रश्न एक छोटासा असा आहे की ज्या सिंधुदुर्गामध्ये आम्ही काम करतो, आपणही सिंधुदुर्ग तसा जवळून बघितलेला आहे। सिंधुदुर्गच्या डेव्हलपमेंटसाठी कुठल्या गोष्टींना प्राधान्य द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटते? डेव्हलपमेंट म्हणजे एक शब्द आहे। डेव्हलप काय करायचं? केव्हा पुष्कळ वर्षापूर्वी 30-40 वर्षापूर्वी स्मगलिंग होतं। स्मगलिंग इज ऑल्सो डेव्हलपमेंट। मग काय गॅम्बलिंग असतं, गोव्यात थोडं गॅम्बलिंग आहे, गॅम्बलिंग इज ऑल्सो डेव्हलपमेंट तर होणारच, पण कुठला डेव्हलपमेंट, सस्टेनेबल डेव्हलपमेंट, लॉंग टर्म डेव्हलपमेंट अँड गुड फॉर सोसायटी, दॅट यू हॅव टू सिलेक्टिवली चेक। सिंधुदुर्ग इज
इन अ नेसंट स्टेज, म्हणजे अजून डेव्हलपमेंटच्या जन्मात आलं नाही ते. तर सांभाळून आता चान्स आहे कसलं डेव्हलपमेंट करायचा. नोकऱ्या देऊन त्यांना अर्निंग करायचं आणि मग तिथून इकॉनॉमी डेव्हलप व्हायची. पण आता नोकऱ्या उत्पन्नच होत नाही. आता ऐकलं आहे मी की ड्रायव्हरलेस कार येणार म्हणून. एक जर ड्रायव्हरलेस कार आला, तुमची बस, तुमची गाडी आपोआप चालणार. मग जे चालवतात, जे ड्रायव्हर आहे त्यांचं काय? पुढे तर त्या ड्रायव्हर त्यांची जरूरतच नाही. मग हे सगळं आहे आता. पायलटलेस प्लेन्स, ड्रायव्हरलेस कार्स, पीपललेस फॅक्टरी, हा वेव आला आहे. म्हणून एम्प्लॉयमेंट कमती होऊन जाणार. पण प्रॉफिट असलं पाहिजे, डेव्हलपमेंट, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट असला पाहिजे, जी म्हणजे लोकांकडे पैसे आले पाहिजे. कशाला? आरोग्याला, हेल्थ इज गोइंग टू कॉस्ट सम मनी, एज्युकेशनला, थोडं डेव्हलपमेंट, प्रवास करायला हे ते अन्न पाहिजे, त्याला पैसे पाहिजे. म्हणून इन द न्यू सिस्टम, what you call unemployment system or having no employment but money is happening in some societies. In Scandinavia particularly, if you are unemployed, if you don't have a job, don't worry, the money comes in your hand and you can buy food, you can pay for the house, minimum amount, and then if you want more amount, then you have to work in some intelligent industry. The development needs a big debate and I am not a competent person to talk on this subject. तर तुम्ही हे जो तुमचा प्रश्न आहे ना, तो मोठा प्रश्न आहे, तो सिंपल प्रश्न नाही आणि त्याला सिंपल उत्तर मिळणार नाही तुमच्याकडे. प्रॉमिसेस विल कम फ्रॉम हायेस्ट लेवल इन द प्राईम मिनिस्टर टू द लोवेस्ट लेवल ऑफ सरपंच. आम्ही नोकऱ्या देऊ, नोकऱ्या होणार नाही. तर आम्ही सांभाळून पुढे कसं जायचं हा प्रश्न आहे. पण तुम्ही माझ्याकडे याच्याशिवाय जास्ती उत्तर तुम्हाला मिळणार नाही, कारण मलाच माहीत नाही. तर तुम्ही हा प्रश्न एकमेकाकडे बोला, तसं कसं उत्तर घेणं हे बघा. नक्कीच हा प्रश्न अनुत्तरित आहे की बेरोजगारी ही दिवसेदिवस वाढते आणि रोजगार उपलब्ध करणं हे सगळ्यांच्याच पुढे एक मोठं चॅलेंज आहे. दरवर्षी अनेक ग्रॅज्युएट्स कॉलेजमधून पासआउट होऊन बाहेर पडत असतात आणि त्यांना पुढे काय करायचं हा एक फार मोठा प्रश्न निश्चितच आहे. मी आपल्याला या दृष्टीने विचारलं की सिंधुदुर्ग आणि गोवा हे जसे शेजारी आहेत. गोवा हे एक राज्य आहे, कित्येक वर्ष पर्यटन आणि गोवा ह्यांचं फार जवळचं नातं आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा भारतातला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर केलेला जिल्हा आहे. गोव्याने जेवढी डेव्हलपमेंट पर्यटनामध्ये केलेली आहे त्याच्या अनुषंगाने सिंधुदुर्गमध्ये काय करायला पाहिजे जेणेकरून इथलं पर्यटन वाढीस लागेल असं आपली धारणा आहे? पहिलं म्हणजे एम्प्लॉयमेंट तर नाही होणार. टुरिझममधून एम्प्लॉयमेंट येऊ शकतं, पुष्कळ येऊ शकतं, पण लिडरशिप इथे तुम्हाला मिळाली नाही ज्याप्रमाणे हे टुरिझम होऊ शकेल तसं झालं नाही. सो यू नीड good leadership for such development. Even in Goa, there was development, but Goa was a beneficiary of international certain developments because we remained detached from rest of India by accidents of history. And in 1910, Portugal became independent from monarchy and religion. They became a republic. So once religion goes in the, म्हणजे ते रिलिजनला जेव्हा कुलप लागतं तेव्हा सोसायटी वरती येते, डेमोक्रेसी वरती येते आणि रिपब्लिक वाढतं. तसंच हे रिलिजन रस्त्यावर आणायचं नाही. बरं आहे, इथे शांतता आहे, टर्ब्युलन्स नाही रस्त्यावर इथे. पण आता पुढे टुरिझम नाही तर आणखी काय करून एम्प्लॉयमेंट जनरेट करायचा हे होऊ शकतं इथे. तर तुम्हीच विचार करून असं एक डिबेट कंटिन्युअस ठेवून टुरिझमचं कसं डेव्हलपमेंट करायचं हे मी थकलो आहे. कारण मी ट्राय केलं टुरिझम डेव्हलपमेंट करायला, पण पुष्कळ
बॅरियर्स येतात आणि जे पॉवरमध्ये असतात मंत्रालयाला त्यांना सिंधुदुर्गचं पडून तितकं जात नाही. म्हणून सिंधुदुर्ग इज निग्लेक्टेड एरिया बाय इट्स लॅक ऑफ population and or voting power. They don't have the punching power. Even Goa does not have it because Goa has only 2 MPs and that is a very small number in the Indian parliament. So political heavyweights are needed, political weight is needed to bring certain things, but you should do your own formula for development, and I hope someday the people in powers will listen to you asking questions and to your interviewees who will answer them properly. नक्कीच आपण भविष्यात निश्चितच ही आशा करूया की आपण जी धारणा केलेली आहे ती निश्चितच वाढीस लागेल आणि सिंधुदुर्गकडे लक्ष दिलं जाईल आणि टुरिझमच्या माध्यमातून का होईना सिंधुदुर्गचा निश्चितच विकास होईल. सर, आपल्याला शेवटचा प्रश्न असा आहे की ज्या सिंधुदुर्ग लाईव्हच्या आज अद्ययावत स्टुडिओमध्ये आपण बसलेले आहोत, आज आम्हाला तुमची मुलाखत घेण्याचं भाग्य मिळालेलं आहे. या सिंधुदुर्ग लाईव्हच्या भावी विजन तुमचं कसं आहे? हा तुमचा पहिला प्रश्न होता आणि मी उत्तर दिलं होतं असं की यू हॅव टू थ्रू जर्नलिझम और थ्रू मीडिया अँड थ्रू दिस डिबेट यू हॅव टू म्हणजे यू हॅव टू वेकअप certain components of certain minds in the society to ask relevant questions, and then good development will happen. So my vision is just limited to the point that you have to do it from yourselves. Don't look at New Delhi, don't look at Mantralaya in Bombay, don't look at the political leadership to help you. People can do it. महात्मा गांधी त्यांच्या जवळ खुर्ची नव्हती. ही डिड नॉट इवन हॅव अ टायटल, बट ही गेव फ्रीडम. ही क्रिएटेड फ्रॉम द पॉवर्स ऑफ द ब्रिटिश एम्पायर ऑन विच दे सेड द सन विल नेवर सेट. 90% ऑफ द ब्रिटिश एम्पायर वॉज लिमिटेड टू इंडिया with India's population that time 400 million. And he created 400 free citizens in some way. So sometimes don't look at this powered people to help you. You have to help yourself. And we have to help ourselves. बरोबर. एकूणच तिमलो साहेबांनी एक वेगळीच ऊर्जा मीडियाला दिलेली आहे. त्यांच्याच छोट्याशा या मुलाखतीमधून त्यांनी असं सांगितलेलं आहे की मीडिया ही एक अशी पॉवर आहे की जी लोकांना एज्युकेट करू शकते, लोकांचे डोळे उघडू शकते आणि एखाद्या पॉलिटिकल विलला कंपेल करू शकते की हे करणं अत्यंत आवश्यक आहे. निश्चितच मीडियाची काय ताकद असू शकते हे सरांनी आपल्या सुंदर शब्दात आपल्याला सांगितलेलं आहे. एकूणच सिंधुदुर्ग लाईव्हच्या या अद्ययावत अशा स्टुडिओच्या उद्घाटन प्रसंगी तिमलो साहेब आज जातीनिशी आपल्या स्टुडिओमध्ये हजर झाले आणि या स्टुडिओमध्ये पहिली मुलाखत घेण्याचं भाग्य आम्हा सिंधुदुर्ग लाईव्हच्या या संपूर्ण टीमला मिळालेलं आहे. त्याबद्दल आणि सर आज आमच्या स्टुडिओमध्ये आले त्याबद्दल मी संपूर्ण सिंधुदुर्ग लाईव्ह परिवाराच्या वतीने आपले अत्यंत आभारी आहे. थँक्यू. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.